थंडीसारखं नातंही असावं उबदार. थंडीसारखं नातंही असावं उबदार, कितीही झोंबलं तरी सुखावणार. सोबतीला असावी मायेची शाल नि स्पर्शाचा स्वेटर. काही बाई कानात शिरू नये म्हणून गुंडाळावा गळ्याला घट्ट मफलर. थंडीसारखं नातंही असावं उबदार. शेकोटी करावी मनातली आढी अन राग रुसव्याची. शेकोटी करावी मनातली आढी अन राग रुसव्याची. धग लागणार नाही इतपत काळजी घ्यावी नात्यांची. होणार नाही मग दुराव्याचा आजार. थंडीसारखं नातंही असावं उबदार. थंडीसारखा नात्यालाही द्यावा की पौष्टिक लाडू, प्रेमाचा बदाम अन ताकदीचा काजू, गूळ खोबऱ्याचा गोड किस, स्निग्ध शब्दांचं तूप घालून खुसखुशीत डिंकानं बांधून ठेवावं सगळ्या नात्यांना अगदी अलवार. थंडीसारखं नातंही असावं उबदार. थंडीत निगा राखावी नात्यांचीही. थंडीत निगा राखावी नात्यांचीही. शुष्क कुरकुरणारे नात्यांचे सांधे मालिश करावेत हळूवार. गोठलेल्या भावनांना घ्यावं तळहातावर. गोठलेल्या भावनांना घ्यावं तळहातावर. म्हणजे थंडीत नातंही होईल उबदार. पुन्हा बहरलेला वसंत अनुभवण्यासाठी. पुन्हा बहरलेला वसंत अनुभवण्यासाठी.